डोंगर यात्रेच्या चित्तथरारक अलंग मदन कुलंग या ट्रेकनंतर डिजिटल कारवानच्या ह्या भागात आपण बघणार आहोत बा रायगड ह्या संस्थेची गोष्ट, जी निस्वार्थी मनाने महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांची निरंतर सेवा करीत आहे. चला तर मग त्यांचा हा प्रवास त्यांच्याच बरोबर अनुभवूया. बा रायगड या शब्दाचा अर्थ काय, हेच नाव का? खरं तर प्रत्येक गाणेकर सरांच्या पुस्तकातील हा शब्द आहे बा रायगड. अच्छा. ह्या रायगडाने छत्रपती शिवाजी महाराजांवर बापाप्रमाणे छाया धरलेली आहे. पूर्ण भारतवर्षात जर एखादा राजधानीचा गड कसा असावा तर रायगड हे सर्वोत्तम उदाहरण आहे. आपण गडकिल्ल्यांचं संवर्धन करतोय तर आपल्यावर सुद्धा या रायगडाची छत्रपती शिवाजी महाराजांची बापाप्रमाणे छाया पाहिजे. आणि आपल्या हातून होणारं काम हे एखाद्या परिवाराच्या कर्त्याने बाने केलेलं आहे ते तेवढंच उत्कृष्ट झालं पाहिजे. या उद्दिष्टाने परिवाराचं नाव हे बा रायगड परिवार ठेवण्यात आलं आहे. म्हणजे महाराजांची संपूर्ण हयात, आपण जर महाराजांचा पूर्ण कार्यकाळ पाहितला तर संपूर्ण हयात ही गड किल्ल्यांवर गेली. त्यामुळे आम्हाला एक गोष्ट खटकत होती की एकंदरीत 16 स्वरूप शिवनेरी खेरीज कुठेही, शिवनेरी अर्थात जन्मस्थान आहे त्यामुळे शिवनेरी खेरीज कुठेही शिवजन्मोत्सव सोहळा असं होत नाही कोणत्याही गडावर, किंवा त्याचं आयोजन खूप कमी प्रमाणात दिसतं. त्यामुळे आम्ही 2017 साली निर्णय घेऊन सर्वप्रथम किल्ले सुधागडावर शिवजयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. शिवजयंती ही बघायला गेली तर म्हणजे शासकीय कार्यक्रम हा शिवनेरीवर पण होतो. सुधागडच का, म्हणजे संवर्धनाचं काम तुम्ही सुधागडवर निवडलं किंवा शिवजयंती घ्या, अजून इतर कार्यक्रम तुम्ही करत असतील तर सुधागडच का? अगदी राजधानीचा, भोर संस्थांच्या राजधानीचा किल्ला म्हणू शकतो एवढा याच्यावर विस्तार आहे. पंत सचिवांचा वाडा आहे, दारू कोठार आहे. म्हणजे एकंदरीत किल्ले सुधागडाला इतिहास खूप आहे, पण तो त्या तुलनेने इतिहासाच्या पानात नाही असं म्हणता येईल. म्हणजे या किल्ल्याची बांधणी ही उत्कृष्ट आहे. या इथून भरपूर स्वराज्याची कामं झालेली आहेत किंवा पुढे निर्णय स्वरूप सूत्र हल्लेली आहेत. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा किल्ला आहे. आणि 2016 साली तेवढंसं वलय ह्या किल्ल्याच्या मागे नव्हतं. जर किल्ले सुधागडाच्या संवर्धनाचा वसा घेतलाय तर आमच्या हयात जाईल तरी संवर्धनाचं काम पूर्ण होणार नाही. एवढं काम आहे या गडावर. त्यासाठी किल्ले सुधागडाची निवड ही सर्वंकषपणे ग्राह्य धरली गेलेली आहे. पाली गावाजवळील एक महत्त्वाचा किल्ला सुधागड. ह्या गडाला भोर संस्थानाचे वैभव होते. सुधागड ह्या नावाआधी किल्ल्याचे नाव भोरप असे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जेव्हा ह्या गडावर पाय ठेवले तेव्हा त्यांनी ह्या गडाचे नाव सुधागड असे ठेवले. हा किल्ला इतका महत्त्वाचा का होता हे आपल्याला त्याच्या इतिहासामधून समजते. स्वराज्याची राजधानी म्हणून सुधागड किल्ल्याचा विचार केला गेला होता, पण भौगोलिकदृष्ट्या जेव्हा अभ्यास झाला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपली राजधानी रायगड किल्ल्यावर होईल असे ठरवले. बा रायगड परिवार 2016 पासून ह्या किल्ल्याच्या संवर्धनाचे कार्य करत आहे आणि ह्याच संवर्धनाच्या कार्यातून बा रायगड संस्थेने सुधागड किल्ल्यावर नवीन महादरवाजा बसवायची एक महत्त्वाची मोहीम फत्ते केलेली आहे. संस्था चालवताना आता एवढं आपण गडकिल्ल्यांवर चढणं किंवा आपण एक म्हणतो आर्थिक बळ, आता तुझ्या संस्थेमध्ये काही गृहिणी पण आहेत, काही मुली पण आहेत, काही जॉबला जाणार आहेत किंवा काहींचा बिझनेस आहे किंवा काहींचं जे काय असेल त्यांचं घर, त्यांची काम, त्यांची नोकरी, गृहिणी असतील त्यांचा सगळा संसार सांभाळून इकडे येणं, ते आर्थिक बळ, ते नियोजन तयार कसं केलं लोकांना आणि ती सुरू कशी झाली प्रोसेस? तुम्ही तुमचं उद्दिष्ट प्रामाणिक ठेवलं ना तर सगळ्या गोष्टी जुळून येतात. परिवाराची जी सुरुवातीची जी उद्दिष्ट होती ती खूप स्पष्ट होती. जो गृहिणी असतील, सगळ्यात मोठी गोष्ट आपण कोणतंही काम हे एक सामाजिक कार्य करतोय किंवा एक महाराजांच्या प्रेमापोटी काम करतोय, त्यामुळे घरातून म्हणजे महाराष्ट्रात तरी मला वाटत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला घरातून तरी कोणाच्या विरोधात असेल. हां,
आता गृहिणींना माझा सलाम आहेच या बाबतीत, कारण का घर दार काहींच्या नोकऱ्या हे सगळं सांभाळून ह्या कार्यात सहभागी होत आहेत, तर ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्या शेवटी निष्ठा आणि प्रेमापोटी सगळं होत आहे. मी बा रायगड संस्थेशी एक 5 वर्ष झाले जोडले गेली आहे. जे बाकीच्या जे असतात ते येतात किल्ल्यावरती, फोटोज काढतात. फोटो काढणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं जास्त संवर्धन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. गृहिणीसाठी तसं म्हणलं तर गड किल्ल्यांचं संवर्धन करणं हे काही अशक्य नाही आहे, शक्यच आहे. आणि हा आपला वारसा आणि इतिहास आपण स्वतः जपला पाहिजे. मला असं वाटतं की प्रत्येक महिलांनी ह्या संवर्धन कार्यात आलं पाहिजे. आपले गड किल्ल्यांची स्वच्छता राखली पाहिजे. निमगिरीगड, सुमारगड, किल्ले जुना पन्हाळा, कावळागड, किल्ले चंदेरी, माहीमनगड, कोळदुर्ग, श्री संतोषगड, किल्ले आसावा, कांबेकोटगड, मुडागड, तांदुळवाडी, धाकगड अशा जवळजवळ 12 ते 13 किल्ल्यांवर बा रायगड संस्थेच्या संवर्धन मोहिमा चालू आहेत. तर आपल्याकडे सुरुवातीच्या काळात देणग्या, पण देणग्या किती पुरणार आणि किती लोकांपर्यंत पोहोचणार? कारण का मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला घरदार, नंतर नोकरीधंदा आणि मगच समाजकार्य आणि परिवार हा परिवाराचा शिरस्ता आहे. त्याच्यामुळे सगळी मुलं पूर्ण वेळ इकडे काम करणारं कोणी नाही आहे. स्वतःचे नोकरीधंदे घर सांभाळून सगळेजण कामं करतात. सुरुवातीच्या काळात भटकंती मोहिमांचं आयोजन केलं. याने फायदा काय होतो? भटकंती मोहिमांचं आयोजन केल्यानंतर अगदी कमी खर्चात भटकंती मोहिमेचं आयोजन केल्यानंतर की त्याच्यातून उरणारा निधी, खर्च जाऊन उरणारा निधी हा कोणीही मानधन स्वरूपात न घेता किंवा तो या गड संवर्धनासाठी वापरला जातो. त्यासोबत देणग्या आहेत आणि बाकीच्या गोष्टी आहेत की त्याच्यातून निधी संकलन होत राहतो. ह्या कार्यात आर्थिक सहाय्याची गरज खूप मोठ्या प्रमाणावर लागते, पण त्याहीपेक्षा जास्त काही लागत असेल तर तो आहे एखाद्याच्या मनात असलेला किल्ल्यांविषयीचा आदर. त्या किल्ल्यांचे संवर्धन करून त्यांना परत त्यांचे स्थान मिळवून देण्याची इच्छा. ह्या चिमुरडीनेही नकळत हेच सारे शिकवले. वर्षभरात स्वतःच्या खाऊसाठी जमा केलेले पैसे तिने बा रायगड परिवाराला गडसंवर्धनासाठी दिले. दिनापासून सहकार्य करताय म्हणून परिवाराच्या डोक्याचा वटवृक्ष झाले आणि हा निरंतर काळात वटवृक्ष वाढत जाईल ही आशा बाळगतो. शिवजयंती म्हणजे सबंध महाराष्ट्रासाठी एक सोहळ्याचाच दिवस. पण तो दिवस आपण कसा साजरा करतो यावरूनच आपण छत्रपती शिवाजी महाराज यांनी दाखवलेल्या मार्गावर किती आणि कसे चालतो हे लक्षात येते. आजकालच्या DJ, लेझर शोज आणि लाईटच्या झगमगाटात आपल्या शाहिरांचे पोवाडे, मर्दानी खेळ यांचा आपल्याला कुठेतरी विसर पडतो. शिवजयंती साजरी करायला साऊंड सिस्टीमच हवी असं नाही. बा रायगड परिवार हे त्याचे एक उत्तम उदाहरण बनले आहे. सुधागड किल्ल्यावर शिवजयंती साजरी करण्याचे बा रायगडचे हे 6वे वर्ष. एखाद्या गडावर जाऊन संवर्धन मोहीम करणे, त्या गडाची स्वच्छता करून डागडुजी करणे, पारंपरिक वेश परिधान करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टींना नव्याने उजाळा देणे हाच खरा मानाचा मुजरा. आज बा रायगड परिवार ज्या पद्धतीने शिवजयंती साजरी करत आहे त्यावरून महाराष्ट्रातील कित्येक शिवभक्तांना तसेच तरुणांना प्रेरणा घेण्यासारखी ही एक गोष्ट आहे हे खरे.
आजही गडावर 300 ते 400 लोक आहेत. म्हणजे शासकीय निर्बंध 500 असल्यामुळे आम्ही पण मर्यादितच आहोत. कोणत्याही मर्यादेचं उल्लंघन केलेलं नाही आहे. सुधागड किल्ला हा वन विभागाकडून राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाकडे जात आहे. शिवजयंतीचे औचित्य साधून बा रायगड परिवाराने आत्तापर्यंत केलेल्या कामाचा लेखाजोखा पुरातत्व विभागाच्या पदाधिकाऱ्यांकडे सोपवला. तसेच त्यांना शिवजयंतीला बोलवून त्यांचा सत्कारही केला. नुकत्याच मागील 2 महिन्यापूर्वी राज्य शासनाने किल्ले सुधागड हा संरक्षित स्मारक करण्याच्या दृष्टीने पावले टाकलेली आहेत. शासनाने पाठवलेल्या सूचनांच्या अनुसरून आम्ही एक नियोजित आमच्या बालबुद्धीला पटेल असा एक नियोजित विकास आराखडा तहसीलदार साहेबांना सुद्धा मेल केलेले, आपल्या इतर पुरातत्व विभागाला सुद्धा मेल केलेला आहे. किल्ल्यावर शासकीय अधिकारी म्हणजे पुरातत्व विभागाचे अधिकारी, डेप्युटी कलेक्टर हे असे बरेच शासकीय अधिकारी हे गडावर होते. त्यांनी आमच्या कामाचं कौतुक केलं आणि आम्हाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या किल्ले संवर्धनाच्या ह्याच्यामध्ये स्वतःला झोकून देऊन जो काही इतिहास आहे तो आपला जपायचा, आचरणात आणायचा, अंगीकृत करायचा आणि तो आपल्या पुढच्या पिढीसाठी जतन करून ठेवण्यासाठी जे प्रयत्न करतोय, अतिशय प्रशंसनीय काम हे बा रायगड ग्रुपच्या आम्हा सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आपण सोबत घेतलं, कामात सामावून घेतलं, यथोचित सन्मान केला आणि जी काय आपुलकीची भावना, एकोप्याची भावना आपण सगळ्यांनी एक परिवार म्हणून आम्हाला दिली, त्याबद्दल जिल्हा प्रशासनाच्या वतीनं, राज्य शासनाच्या वतीनं, उपविभागीय अधिकारी यांना त्याने मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आपल्या भविष्यातील पुढच्या कामासाठी शुभेच्छा, शुभचिंतन व्यक्त करतो आणि मी थांबतो. तर हा होता डिजिटल कॅरवानचा बा रायगड परिवाराबरोबरचा प्रवास. हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोचवला. आता तुम्ही हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचवा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या डिजिटल कॅरवान चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन प्रवासात.